हॅलो फ्रेंड्स, आज आपण न्यू टॉपिक स्टार्ट करणार आहे, तो म्हणजे नेटवर्क ॲनालिसिस. ठीक आहे. मग मला नेटवर्कमध्ये अगोदर फर्स्ट सांगा की नेटवर्क आणि सर्किटमध्ये डिफरन्स काय हो, बेसिक डिफरन्स काय. नेटवर्क आणि सर्किटमध्ये बेसिक डिफरन्स काय हो. तर मी ड्रॉ करतो अगोदर दोन एक्झाम्पल ड्रॉ करतो, इच ह्याचे नेटवर्कचे दोन आणि सर्किटचे दोन. ठीक आहे. ठीक आहे. हे एक फर्स्ट वन एक्झाम्पल, सेकंड एक्झाम्पल, सर्किटचं एक एक्झाम्पल ड्रॉ करतो मी. दोन एक्झाम्पल ड्रॉ केलेत मी, नेटवर्कचे एक आणि सर्किटचे एक. ठीक आहे. तर तुम्ही जर बघितलं तर नेटवर्कमध्ये काय हो, मी असं म्हणू शकतो का, नेटवर्क मे हॅव क्लोज पाथ और मे नॉट. राइट. नेटवर्क may have close path or may not, but circuit must have a close path. म्हणजे असं म्हणू शकतो का, सर्किटला काय पाहिजे, क्लोज पाथ मस्ट आहे सर्किट फॉर्म होण्यासाठी. राईट. नेटवर्क मे हॅव क्लोज पाथ और मे नॉट. तुम्ही जर चेक केलं तर या सिम्पली जर मी काही एलिमेंट कनेक्ट केले त्याला पण मी नेटवर्क म्हणू शकतो, त्याला मी सर्किट म्हणणार का नाही. सर्किटसाठी मस्ट कंडिशन काय हो, क्लोज पाथ पाहिजे, म्हणजे करंट फ्लो व्हायला पाहिजे. हा नेटवर्क बघितलं तर काय, सिम्पली मी एलिमेंट कनेक्ट केलेत एकमेकांना, म्हणजे याला काय म्हणू शकतो मी, नेटवर्क म्हणू शकतो. म्हणजे काय, नेटवर्क मे हॅव क्लोज पाथ और मे नॉट, बट सर्किट मस्ट हॅव ए क्लोज पाथ. राइट. सर्किट मस्ट हॅव अ क्लोज पाथ. जर सपोज याला क्लोज पाथ नसेल तर मी याला सर्किट म्हणणार नाही म्हणणार. सर्किटमध्ये मस्ट क्लोज पाथ मस्टच आहे, पण नेटवर्कमध्ये तसं आहे का, नाही. म्हणजे मी नेटवर्कला सर्किटला नेटवर्क म्हणू शकतो, पण नेटवर्कला सर्किट म्हणणार का, नाही. म्हणजे काय, नेटवर्क मस्ट मे हॅव क्लोज पाथ और मे नॉट, बट सर्किट मस्ट हॅव ए क्लोज्ड पाथ. राईट. मग हा बेसिक डिफरन्स बघितला आपण नेटवर्क आणि सर्किटमध्ये. त्यानंतर आपण काही डेफिनेशन, बेसिक्स डेफिनेशन बघूया की व्होल्टेज म्हणजे काय, करंट म्हणजे काय. ठीक आहे. फर्स्ट, व्होल्टेज और ईएमएफ. व्होल्टेज और ईएमएफ. व्होल्टेज और ईएमएफ. व्होल्टेज और ईएमएफ म्हणजे काय हो, सपोज माझ्याकडे एक इलेक्ट्रॉन इथं आहे. जर सपोज एक इलेक्ट्रॉनला मला या प्लेसला न्यायचं, त्या ह्या इलेक्ट्रॉनला जर मला या प्लेसला घेऊन जायचं असेल तर मी जो फोर्स अप्लाय करणार किंवा जी मला एनर्जी लागणार आहे, फोर्स लागणार आहे, त्याला काय म्हणतो मी, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स. टू मूव्ह इलेक्ट्रॉन फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस द फोर्स इज नेसेसरी. दिस फोर्स इज कॉल्ड एज इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स, ईएमएफ. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स, ईएमएफ. किंवा मी असं म्हणू शकतो का, वर्क डन टू ब्रिंग युनिट पॉझिटिव्ह चार्ज फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. त्यालाच मी काय म्हणतो, व्होल्टेज, dw/dq. वर्क डन टू ब्रिंग युनिट पॉझिटिव्ह चार्ज फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. राईट. dw/dq. युनिट काय असणार, वर्क युनिट काय हो, जूल. चार्ज युनिट काय हो, कुलम. जूल पर कुलम. जूल पर कुलम. त्यालाच मी काय म्हणतो, व्होल्ट. त्यालाच मी काय म्हणतो, व्होल्ट. राईट. त्यालाच मी काय म्हणतो, व्होल्ट. राईट. मग मला एक बेसिक डिफरन्स सांगा. एक आपण म्हणतो काय, ईएमएफ म्हणतो किंवा व्होल्टेज पोटेन्शियल डिफरन्स. ह्याच्यामध्ये बेसिक डिफरन्स काय हो, बेसिक डिफरन्स काय. सपोज एक सर्किट ड्रॉ करू, त्यामध्ये मला डिफरन्स सांगा. हा काय ईएमएफ आहे, ईएमएफ म्हणतो मी याला. हा काय ईएमएफ किंवा सिम्पली बॅटरी आहे. राईट. आणि इथं काय, सपोज इथून काय फ्लो होणार आहे, करंट फ्लो होणार आहे रेजिस्टरमधून, आणि त्याच्या अक्रॉस काहीतरी ड्रॉप होणार आहे, व्होल्टेज ड्रॉप VR रेजिस्टरमध्ये. मी याला काय म्हणतो, व्होल्टेज ड्रॉप म्हणतो. व्होल्टेज ड्रॉप म्हणतोय, बरोबर आहे. व्होल्टेज ड्रॉप किंवा पोटेन्शियल डिफरन्स म्हणतोय, व्होल्टेज ड्रॉप म्हणतो मी याला. राईट. व्होल्टेज ड्रॉप. आणि याला काय म्हणतो मी, ईएमएफ म्हणतोय. मग मला बेसिक याच्यामध्ये डिफरन्स काय हो, ईएमएफ आणि व्होल्टेज ड्रॉप मध्ये बेसिक डिफरन्स काय हो, बेसिक डिफरन्स आहे. मी असं म्हणू शकतो को, या ईएमएफ मुळे काय होतं, करंट फ्लो होतोय सर्किटमध्ये, आणि करंट फ्लो झाल्यामुळे व्होल्टेज ड्रॉप होतोय. व्होल्टेज ड्रॉप VR = I × R. हा करंट फ्लो झाल्यामुळे केवळ याच्यामध्ये व्होल्टेज ड्रॉप होतोय. म्हणजे मी असं म्हणू शकतो को, हा ईएमएफ काय हो, व्होल्टेज ड्रॉप होण्याचा कॉज आहे. म्हणजे मी ईएमएफला काय म्हणतो, हा काय हो, कॉज आहे, आणि व्होल्टेज ड्रॉप काय हो, इफेक्ट आहे. मी असं म्हणू शकतो को, हा ईएमएफ, हा जो ईएमएफ आहे तो काय हो, कॉज आहे, आणि पोटेन्शियल डिफरन्स काय हो, इफेक्ट आहे सिम्पली ईएमएफचा. राईट. म्हणजे हा बेसिक डिफरन्स आहे काय हो, पोटेन्शियल डिफरन्स आणि ईएमएफ मध्ये. ठीक आहे. आपण बघितलं युनिट काय, व्होल्टेज युनिट काय हो, व्होल्ट.
नेक्स्ट बघणार आपण करंट म्हणजे काय हो, एखाद्या कंडक्टरमधून जे इलेक्ट्रॉन फ्लो होत आहेत, एखाद्या कंडक्टरमध्ये ज्यावेळेस मी पोटेन्शियल अप्लाय केल्यानंतर जे इलेक्ट्रॉन्स फ्लो होत आहेत त्याला काय म्हणतो मी, करंट म्हणतो. सिम्पली काय म्हणतो, करंट. रेट ऑफ फ्लो ऑफ चार्जेस और फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स, त्यालाच काय म्हणतो मी, सिम्पली करंट. फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स और रेट ऑफ फ्लो ऑफ चार्जेस dq/dt. रेट ऑफ फ्लो ऑफ चार्जेस काय असणार, युनिट काय असणार, dq. चार्ज युनिट काय हो, कुलम. टाइमची युनिट काय हो, सेकंड. राईट, कुलम पर सेकंड. त्यालाच काय म्हणतो मी, एम्पियर. त्यालाच काय म्हणतो मी, एम्पियर. कुलम पर सेकंड dq/dt. राईट, काही डाऊट आहे का याच्यामध्ये? म्हणजे आपण बेसिक्स बघितलं काय हो, बेसिक्समध्ये बघितलं व्होल्टेज म्हणजे काय, करंट म्हणजे काय, सर्किट आणि नेटवर्कमध्ये डिफरन्स काय. त्यानंतर आपण सर्किटचे मेन पॅरामीटर आहेत, म्हणजे नोड काय, ब्रांचेस काय, किंवा प्रिन्सिपल नोड काय असणार आहेत, नंबर ऑफ मेश किती आहेत, नंबर ऑफ KVL इक्वेशन किती असणार आहे ते बघणार आहे. ठीक आहे, ते बघणार आहे. नेक्स्ट आपण बघणार टोपोलॉजीज बघणार, म्हणजे नोड काय आहेत, ब्रांचेस काय असणार आहेत, प्रिन्सिपल नोड काय आहेत. ठीक आहे, किंवा इक्वेशन किती बनणार आहेत, KVL इक्वेशन किती बनणार आहेत, KCL इक्वेशन किती बनणार आहेत, हे सिंपल क्वेश्चन विचारतात. ते आपण सिम्पली जे बेसिक्स कन्सेप्ट आहेत किंवा जे बेसिक पॉईंट आहेत ते बघणार. ठीक आहे, मग या सर्किटमध्ये मला सांगा की ब्रांचेस काय आहेत, ब्रांचेस म्हणजे काय, किंवा नोड अगोदर सांगा मला, नोड म्हणजे काय. सर्किट ड्रॉ करा आणि नोड म्हणजे काय सांगा मला. नोड म्हणजे असा पॉईंट आहे ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त इलेमेंट कनेक्ट केले जातात. नोड म्हणजे तो पॉईंट ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त इलेमेंट कनेक्ट केले जातात. मग असे कोणते पॉईंट आहेत या सर्किटमध्ये जिथे की दोन इलेमेंट कनेक्टेड आहेत किंवा दोनपेक्षा जास्त इलेमेंट कनेक्टेड आहेत? तर बघितलं तर कोणता आहे तो, हाय N1. राईट, नोड आपण नोट करतो, इथं दोन इलेमेंट कनेक्ट आहेत, इथं दोनपेक्षा जास्त कनेक्ट आहेत, हाय N2, हाय N3. हा पण एक नोडच आहे N4, हा पण एक नोडच आहे N5. हा आणि हा नोड सेमच आहे N5, हा आणि हा नोड सेमच आहे N5. या नोडला मी नोट करतो N6. या नोडला हा पण सेमच आहे, हा आणि हा नोड सेमच आहे, शॉर्टच पाथ आहे, हा N6च आहे. या नोडला नोट करतो मी N7. म्हणजे मी जर बघितले तर माझ्या सर्किटमध्ये मला 7 नोड भेटले मला. राईट, नोड म्हणजे काय हो, जे की दोन एलिमेंटला कनेक्ट करतायत, सिम्पली दोन एलिमेंटला कनेक्ट करताय, हे झाले नोड. त्यानंतर आपण ब्रँच बघणार आहेत. ब्रँचेस म्हणजे काय, ॲक्च्युली नोड बघितल्यानंतर आपण नेक्स्ट ब्रँचेस बघणार आहेत. दोन टर्मिनलमध्ये एखादं इलेमेंट कनेक्ट केला आपण तर तो काय करतो, आपल्याला ब्रँच फॉर्म करतोय. The element connected between two terminals forms the branch. The element connected between two terminals from the branch. मग इथे जर बघितलं तर हा एलिमेंट या दोन टर्मिनलमध्ये कनेक्ट केलाय, म्हणजे हा एक ब्रँच आहे. हा एलिमेंट कोणत्या दोन टर्मिनलमध्ये कनेक्ट केलाय, तो ब्रँच आहे. म्हणजे या सर्किटमध्ये बघितलं तर किती ब्रँच आहे तो, हा एलिमेंट या दोन टर्मिनलमध्ये कनेक्ट केलाय, म्हणजे हा एक ब्रँच आहे. हा एलिमेंट या दोन टर्मिनलमध्ये कनेक्ट केलेला आहे, त्यामुळे हा एक ब्रँच आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर या सर्किटमध्ये किती 1 2 3 4 5 6 7 8 9 ब्रँचेस आहेत. हे एक सेपरेट ब्रँच आहे, हे एक सेपरेट ब्रँच आहे, हे एक ब्रँच आहे, ब्रँच, हा एक ब्रँच. म्हणजे तुम्ही जर बघितले तर ब्रँचेस जर विचारलं तर जेवढे इलिमेंट असणार आहेत तेवढे ब्रँचेस असणार आहेत. मी सिम्पली असं म्हणतो की नंबर ऑफ इलिमेंट्स इज इक्वल टू नंबर ऑफ ब्रँचेस. नंबर ऑफ इलिमेंट्स इज इक्वल टू नंबर ऑफ ब्रँचेस. नंबर ऑफ जेवढे इलिमेंट असणार आहेत तेवढ्या सर्किटमध्ये ब्रँचेस असणार आहेत. ठीक आहे, मग या केसमध्ये मला सांगा नंबर ऑफ ब्रँचेस किती येतो. सपोज बी, मी ब्रँचेसला बी ने नोट करतो तर किती येतो, 1 2 3 4 5 6 7 8 9 ब्रँचेस आहेत, 9 ब्रँचेस आहेत. ठीक आहे, नोड किती बघितले आपण, नोड किती येतो, नोड टोटल 7 नोड आहेत, टोटल 7 नोड आहेत. राईट, त्यानंतर कन्सेप्ट येतो प्रिन्सिपल नोडचा. काय हो, प्रिन्सिपल नोड. मग प्रिन्सिपल नोड म्हणजे काय हो, हे बघितले आपण, नोड सिंपल आहे जे की दोन एलिमेंटला कनेक्ट करतायत. राईट, प्रिन्सिपल नोड म्हणजे ते नोड ज्या ठिकाणी दोनपेक्षा जास्त ब्रँच ज्या ठिकाणी आहेत. प्रिन्सिपल नोड म्हणजे ते नोड आहेत ज्या ठिकाणी दोनपेक्षा जास्त ब्रँच एकमेकाला कनेक्टेड आहेत. दोनपेक्षा जास्त ब्रँच पाहिजे, म्हणजे 3 असतील 4 असतील, म्हणजे 3 किंवा 3 पेक्षा जास्त.
प्रिन्सिपल नोड तो आहे ज्या ठिकाणी 2 पेक्षा जास्त ब्रांचेस कनेक्टेड आहेत, राईट, 2 पेक्षा जास्त ब्रांचेस कनेक्टेड आहेत. मग कोणते असणार तो प्रिन्सिपल नोड या केसमध्ये? यात जर नोडचा N1 चा विचार केला तर किती ब्रांचेस कनेक्टेड आहे? तो 2च ब्रांच कनेक्टेड आहेत. पण हा प्रिन्सिपल नोड होणार आहे का? नाही. प्रिन्सिपल नोड तो आहे ज्या ठिकाणी 2 पेक्षा जास्त ब्रांच कनेक्ट असणार आहेत. हा असणार आहे का N1? नाही. N2 चेक करावर किती ब्रांचेस आहे? 1 2 3. म्हणजे हा प्रिन्सिपल नोड होऊ शकतो. म्हणजे प्रिन्सिपल नोड कोणते आहेत फक्त मला सांगा. प्रिन्सिपल नोड बघत होतो आपण काय हो, N2 झाला, N3 झाला, N5 एक आहे ज्या ठिकाणी 3 ब्रांचेस कनेक्टेड आहेत. नेक्स्ट N6 असणार आहे का? N6 पण प्रिन्सिपल नोड असणार आहे ज्या ठिकाणी काय हो 1 2 आणि 3 ब्रांचेस कनेक्टेड आहेत. म्हणजे N6 एक असणार आहे N6. N7 असणार आहे का ज्या ठिकाणी 2च ब्रांचेस फक्त कनेक्टेड आहेत, 2च ब्रांचेस कनेक्टेड आहेत. म्हणजे माझ्याकडे असे टोटल प्रिन्सिपल नोड किती भेटले हो या केसमध्ये मला? N2 N3 N5 आणि N6 टोटल 4 प्रिन्सिपल नोड भेटले. आणि सिंपल नोड किती? टोटल नोड किती? तो 7 नोड आहेत, राईट. नेक्स्ट तुम्हाला क्वेश्चन विचारतात की नंबर ऑफ KVL इक्वेशन्स किती होणार आहेत किंवा नंबर ऑफ मेश किती आहेत? नंबर ऑफ मेश किती आहेत? ठीक आहे, राईट. मग याच्यामध्ये जो मी चेक केलं तर नंबर ऑफ मेश किती असणार आहे? तो हा एक मेश आहे, हा एक मेश आहे, हा एक मेश आहे. मेश म्हणजे काय हो? इंडिपेंडेंट लूप. नंबर ऑफ इंडिपेंडेंट लूप. हा एक 3 मेश झाले, ठीक आहे. पण त्याच्याही पेक्षा बेस्ट वे एक फॉर्म्युला आहे नंबर ऑफ मेश फाइंड करायचा. त्यालाच काय म्हणतो? नंबर ऑफ मेशेस. नंबर ऑफ मेश इज इक्वल टू B मायनस N प्लस 1. काय B मायनस N प्लस 1. तुम्हाला नंबर ऑफ मेश भेटत जातील. इथे किती मेश नंबर 1 आहे, हा 2, हा 3, हे 3 मेश भेटले मला. आपण इक्वेशन ने बघू बरोबर आहेत का? B किती आहे? तो B टोटल B नंबर ऑफ ब्रांचेस. नंबर ऑफ ब्रांचेस म्हणजे काय? जेवढे नंबर ऑफ एलिमेंट आहेत तेवढेच नंबर ऑफ ब्रांचेस असणार आहेत. तर 9 एलिमेंट्स आहेत, हे B 9 आहे आलेलं आहे आपण. N किती आहे? तो नोड किती आहेत? हे प्रिन्सिपल नोड, सिंपल नोड घ्यायचे आपल्याला. टोटल नोड घ्यायचे किती आहेत? 7 प्लस 1 मीन्स काय? 9 मायनस 7 2, 2 प्लस 1 3. टोटल नोड मेश किती आहेत? नंबर ऑफ मेश किती आहेत? 3. हे जे आपण चेक केलं 3च आले, ठीक आहे. म्हणजे 3च राहिले. एक क्वेश्चन मध्ये विचारतात की नंबर ऑफ मेश विचारलं तर हाच फॉर्म्युला आहे. नंबर ऑफ मेश किंवा नंबर ऑफ इंडिपेंडेंट लूप्स म्हणतात किंवा नंबर ऑफ KVL इक्वेशन्स. नोट करायलाच काय म्हणतात? नंबर ऑफ मेश, नंबर ऑफ इंडिपेंडेंट लूप, नंबर ऑफ KVL इक्वेशन्स. नंबर ऑफ KVL इक्वेशन्स, राईट. एवढे काय नाही आन्सर? B मायनस N प्लस 1. स्टँडर्ड क्वेश्चन आहे, तुम्हाला जेनकोला विचारला गेलेला आहे, ट्रान्सको मध्ये विचारला गेला आहे. हा क्वेश्चन विचारला आहे. सपोज इन अ नेटवर्क हॅव्हिंग B ब्रांचेस अँड N नोड हॅज डॅश डॅश नंबर ऑफ मेशेस. इन अ नेटवर्क हॅव्हिंग B ब्रांचेस अँड N नोड हॅज डॅश डॅश नंबर ऑफ मेशेस. किती असणार आहे तो? B मायनस N प्लस 1. स्टँडर्ड आन्सर आहे, ठीक आहे. हा क्वेश्चन विचारला आहे तुम्हाला प्रिव्हियस इयरला, ठीक आहे. क्वेश्चन ज्यावेळेस आपण मॉडेल येणार त्यावेळेस तुम्हाला भेटून जाईल हा क्वेश्चन, ठीक आहे. हा झाला नेटवर्क प्रिन्सिपल नोड. मग तुम्हाला हे झाले नंबर ऑफ मेशेस, ठीक आहे. हे झाले मेश. मग KVL मी मेश मध्ये यूज करणार, ठीक आहे. तुम्हाला लूप जर विचारले तरी पण यायला पाहिजे. लूप काय असणार आहे तो? हे जे मेश मी काय म्हणतो? नंबर ऑफ इंडिपेंडेंट लूप्स. जर तुम्हाला टोटल नंबर ऑफ लूप विचारले तर किती नाही? तो हा फर्स्ट, हा 1 2 3 तर लूप झालेस. हा चौथा पण लूप होऊ शकतो, आउटर, पूर्ण आउटर. हा चौथा, 4th नंबर. हे दोन्हीचा मिळून एक 5th लूप होऊ शकतो आणि या दोन्हीचा मिळून 6th लूप होऊ शकतो. म्हणजे लूप कितीही होऊ शकतात, राईट. नंबर ऑफ इंडिपेंडेंट पाथ म्हणजे मेश. म्हणजे मी असं म्हणू शकतो का लूप काय असणार? टोटल नंबर ऑफ लूप इज इक्वल टू नंबर ऑफ मेश डिक्रीज करत जायचं. म्हणजे 3 फॅक्टोरियल फॉर एक्झाम्पल मीन्स 3 प्लस 2 प्लस 1 म्हणजे 3 प्लस 2 5, 5 प्लस 1 6. सपोज नंबर ऑफ मेशेस 4 असतील तर नंबर ऑफ लूप्स किती असणार आहे? 4 प्लस 3 प्लस 2 प्लस 1, राईट. 10. टोटल 10 असणार आहेत. म्हणजे काय? सिम्पली 4 असतील तर 4 फॅक्टोरियल 4 प्लस 3 प्लस 2 प्लस 1 करत जाणार आहे, राईट. तुम्हाला क्वेश्चन लूपवर विचारत नाहीत, मेशवर विचारतात. नंबर ऑफ इंडिपेंडेंट लूप और नंबर ऑफ मेशेस किंवा नंबर ऑफ KVL इक्वेशन्स, ठीक आहे. म्हणजे काय असणार? नंबर ऑफ KVL इक्वेशन काय येणार? B मायनस N प्लस 1 और नंबर ऑफ मेशेस म्हणल्यानंतर काय येणार? B मायनस N प्लस 1. B मायनस N प्लस 1, राईट. नेक्स्ट आपण
कॉन्सेप्ट ऑफ नेटवर्क बघणार आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट ऑफ नेटवर्क, नेक्स्ट हेडिंग द्या कॉन्सेप्ट ऑफ नेटवर्क. मग काय करतात तुम्हाला सिंपल एक ग्राफ देतात, कोणताही ग्राफ देतात, असं कसाही ग्राफ देतात आणि विचारतात हा नेटवर्क कसा आहे, ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे, लिनियर आहे का नॉन लिनियर आहे, युनिलॅटरल आहे का बायलॅटरल आहे. ठीक आहे. तर मग आपण या ग्राफनुसारच बघणार आहे की कसं सॉल्व्ह करणार आहेत आपण नेटवर्क, किंवा ग्राफनुसार तुम्ही कसं फाइंड आउट करणार आहे की हे नेटवर्क ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे, लिनियर आहे का नॉन लिनियर आहे, युनिलॅटरल आहे का बायलॅटरल आहे. ठीक आहे. मग नेटवर्कमध्ये आपण 3 बघणार आहेत आता म्हटल्याप्रमाणे. काय हो, ऍक्टिव्ह नेटवर्क, पॅसिव्ह नेटवर्क, लिनियर नेटवर्क, नॉन लिनियर नेटवर्क, आणि थर्ड काय हो, युनिलॅटरल नेटवर्क, बायलॅटरल नेटवर्क. हे नेटवर्कचे 3 कॉन्सेप्ट बघणार आहेत आपण. ठीक आहे. मग फर्स्ट बघू ऍक्टिव्ह नेटवर्क. ऍक्टिव्ह नेटवर्क म्हणजे काय, ऍक्टिव्ह नेटवर्क म्हणजे ते नेटवर्क आहे ज्याच्यामध्ये ऍक्टिव्ह सोर्स असतो, सोर्स प्रेझेंट असतो, आयदर व्होल्टेज सोर्स और करंट सोर्स अलॉंग विथ पॅसिव्ह एलिमेंट. मग कोणते असणार तो पॅसिव्ह एलिमेंट, RLC म्हणजे काय, व्होल्टेज और करंट सोर्स असणार आहे अलॉंग विथ ऍक्टिव्ह पॅसिव्ह एलिमेंट, अलॉंग विथ पॅसिव्ह एलिमेंट RL और C. याला काय म्हणतो मी, ऍक्टिव्ह नेटवर्क. ऍक्टिव्ह नेटवर्कचा स्टँडर्ड ग्राफ असणार आहे, स्टँडर्ड ग्राफ हा ऑलवेज असा नसणार आहे, पण एक स्टँडर्ड ग्राफ आहे, V आणि I हा ग्राफ असणार आहे. मग तुम्हाला जर विचारलं की ऍक्टिव्ह नेटवर्क कोणतं आहे किंवा ऍक्टिव्ह नेटवर्क कसं फाइंड आउट करणार, तुम्हाला ग्राफ दिला, विचारलं हा नेटवर्क ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे, तर कसं फाइंड आउट करणार, तर तुम्ही सिम्पली काय चेक करणार, हा ग्राफ इच अँड एव्हरी टाइम लक्षात ठेवत बसणार नाही, हा कोणत्या सेकंड आणि फोर्थ क्वाड्रंटमध्ये लक्षात ठेवत बसणार नाही. काय सिम्पली तुम्ही V/I रेशो चेक करणार. V/I रेशो कोणत्याही एका क्वाड्रंटमध्ये जर निगेटिव्ह आला, एक किंवा कितीही क्वाड्रंटमध्ये, मिनिमम एका जरी क्वाड्रंटमध्ये निगेटिव्ह आला V/I रेशो, तर मी त्याला म्हणणार आहे ऍक्टिव्ह नेटवर्क आहे. जर सपोज V/I रेशो प्रत्येक क्वाड्रंटमध्ये पॉझिटिव्ह आला, तर मी त्याला म्हणणार आहे पॅसिव्ह नेटवर्क आहे. म्हणजे मी असं फक्त म्हणणार जर एका जरी क्वाड्रंटमध्ये V/I रेशो निगेटिव्ह आला, तर डेफिनेटली हा ऍक्टिव्ह नेटवर्क आहे. तुम्ही जर चेक केलं, ठीक आहे, जर चेक केलं तर V/I रेशो हा V आहे, हा I आहे. या केसमध्ये इथं चेक करा, कोणता एक पॉईंट घ्या, हा काय असणार हो, या केसमध्ये I काय हो, V काय हो, हा निगेटिव्ह आहे, V निगेटिव्ह आहे, हा निगेटिव्ह ऍक्सिस आहे ना, हा निगेटिव्ह ऍक्सिस आहे, हा पॉझिटिव्ह ऍक्सिस आहे, हा पॉझिटिव्ह ऍक्सिस आहे, हा निगेटिव्ह ऍक्सिस आहे. इथं जर चेक केलं तर काय हो, हा निगेटिव्ह आहे, म्हणजे V काय हो, V/I काय हो, V निगेटिव्ह आहे, I काय हो, I पॉझिटिव्ह आहे, म्हणजे निगेटिव्ह बाय पॉझिटिव्ह काय नाही, निगेटिव्हच येणार आहे, म्हणजे V/I रेशो काय हो, निगेटिव्ह आहे. म्हणजे डेफिनेटली हा नेटवर्क कसा असणार आहे, डेफिनेटली ऍक्टिव्ह नेटवर्क असणार आहे. सेकंड चेक करायची पण गरज नाही, तरी पण चेक करून घ्या, हा काय हो V, हा काय, हे ऍक्सिस वरती V काय हो, पॉझिटिव्ह आहे, I काय हो, निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह बाय निगेटिव्ह, निगेटिव्हच येणार आहे. मला फक्त एकाची गरज आहे कोणती तरी, म्हणजे कोणतंही एक जरी असेल तरी चालेल, पण जर दोन्ही रेशो V/I रेशो दोन्ही क्वाड्रंटमध्ये, सगळ्या क्वाड्रंटमध्ये जर पॉझिटिव्ह असेल, तर त्या नेटवर्कला काय म्हणतो मी, पॅसिव्ह नेटवर्क, पॅसिव्ह नेटवर्क. राईट, समजलं का? म्हणजे हे काय ग्राफ आहे कशाचा, ऍक्टिव्ह नेटवर्कचा. राईट, म्हणजे मी फक्त V/I रेशो चेक करणार, V/I रेशो कोणत्याही एका क्वाड्रंटमध्ये निगेटिव्ह आला, डेफिनेटली हे नेटवर्क कशाचं असणार आहे, ऍक्टिव्ह नेटवर्क असणार आहे. नेक्स्ट पॅसिव्ह नेटवर्क. पॅसिव्ह नेटवर्क काय असणार आहे, ज्याच्यामध्ये फक्त एलिमेंट असणार आहेत, पॅसिव्ह एलिमेंट. राईट, म्हणजे एनर्जी सोर्स नसणार आहे, सोर्स नसणार आहे, RL और C फक्त असणार आहे, म्हणजे सोर्स नसणार आहे, जर व्होल्टेज और करंट सोर्स असणार आहे, त्याला काय म्हणतो मी, पॅसिव्ह नेटवर्क. त्याचा स्टँडर्ड ग्राफ असा येणार आहे, स्टँडर्ड ग्राफ VI. राईट, ऑलवेज असाच नसणार आहे, पण काय पाहिजे, V/I रेशो ईच अँड एव्हरी क्वाड्रंटमध्ये कसा पाहिजे म्हटलं मी, पॉझिटिव्ह पाहिजे, म्हणजे हा पॅसिव्ह नेटवर्क होणार आहे. चेक करा तुम्ही या नेटवर्कमध्ये V/I रेशो काय हो, हा पॉझिटिव्ह आहे, हा पॉझिटिव्ह आहे, म्हणजे V पॉझिटिव्ह, I पॉझिटिव्ह, पॉझिटिव्हच असणार आहे. या क्वाड्रंटमध्ये चेक करा काय हो, I निगेटिव्ह, V निगेटिव्ह, म्हणजे V निगेटिव्ह, V/I रेशो चेक केलं तर काय हो, V काय निगेटिव्ह आहे, I पण काय हो, निगेटिव्ह, निगेटिव्ह बाय निगेटिव्ह, पॉझिटिव्ह, म्हणजे ऑलवेज रेशो काय असणार आहे, पॉझिटिव्ह. म्हणजे पॅसिव्ह नेटवर्कमध्ये काय असणार आहे, V/I रेशो ऑलवेज पॉझिटिव्ह असणार आहे. कसं असणार आहे, ऑलवेज पॉझिटिव्ह असणार आहे. तुम्हाला फक्त V/I रेशो चेक करायचं आहे, पॉझिटिव्ह असेल ऑलवेज ऑल क्वाड्रंटमध्ये, तर पॅसिव्ह, एका जरी क्वाड्रंटमध्ये निगेटिव्ह असेल तरी ऍक्टिव्ह. राईट, म्हणजे ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह नेटवर्क आहे का नाही चेक करण्यासाठी फक्त तुम्ही
व्ही बाय आय रेशो चेक करणार, सिम्पली काय व्ही बाय आय रेशो, ठीक आहे. त्यानंतर लिनियर नेटवर्क आणि नॉन लिनियर नेटवर्क, लिनियर नेटवर्क आणि नॉन लिनियर नेटवर्क. काय हो, ग्राफवरून तुम्ही लिनियर आणि नॉन लिनियर काय ते ओळखू शकता. काय हो, लिनियर नेटवर्कमध्ये रिस्पॉन्स कसा असणार आहे हो, लिनियर असणार आहे. लिनियर नेटवर्कमध्ये रिस्पॉन्स कसा असणार आहे, लिनियर असणार आहे. रिस्पॉन्स लिनियर असणार आहे लिनियर नेटवर्कमध्ये, राईट. सेम नॉन लिनियर नेटवर्कमध्ये काय असणार आहे, हा रिस्पॉन्स कसा आहे, लिनियर रिस्पॉन्स आहे, राईट. रिस्पॉन्स कसे आहेत, लिनियर नेटवर्कमध्ये लिनियर रिस्पॉन्स असणार आहेत व्ही बाय आयची कॅरेक्टरिस्टिक्स कर्वचे. नॉन लिनियर नेटवर्कमध्ये काय असणार आहे, व्ही आणि आयचा रिस्पॉन्स कसा असणार आहे, नॉन लिनियर असणार आहे, कसाही असणार आहे, राईट. नॉन लिनियर कशी असणार आहे, नॉन लिनियर रिस्पॉन्स असणार आहे, राईट. कोणताही रिस्पॉन्स असू शकतो नॉन लिनियर, म्हणजे तुम्ही ग्राफवरून लगेच सांगू शकता की ह्या लिनियर आहे का नॉन लिनियर आहे, राईट. त्यानंतर युनिलॅटरल आणि बायलॅटरल. मग मला सांगा, अगोदर सांगा युनिलॅटरल नेटवर्क आणि बायलॅटरल नेटवर्कच्या अगोदर सांगा बायलॅटरल एलिमेंट म्हणजे काय. बायलॅटरल एलिमेंट म्हणजे ते एलिमेंट आहेत ज्याच्या प्रॉपर्टीज करंट डायरेक्शनवरून चेंज होत नाहीत. म्हणजे सपोज तुम्ही रेजिस्टर, कॅपॅसिटर, इंडक्टर जर बघितलं, तिथून जर करंट तुम्ही फ्लो चेंज केला तर काय त्याची प्रॉपर्टीज चेंज होणार आहेत का, नाहीत होणार. किंवा सपोज एखाद्या सर्किटमधून तुम्ही रेजिस्टर रिमूव्ह केला आणि तो रिव्हर्स डायरेक्शनने कनेक्ट केला तर काय फरक पडणार आहे का करंटवरती, काहीच फरक पडणार नाही. त्याला काय म्हणतो मी, बायलॅटरल एलिमेंट. आणि अदरवाईज बाकीचे एलिमेंट कोणते, तो युनिलॅटरल. मग एक्झाम्पल कोणते आहेत बायलॅटरल एलिमेंटचे, रेजिस्टर, इंडक्टर, कॅपॅसिटर. मग युनिलॅटरल एलिमेंटचे कोणते आहेत एक्झाम्पल, ज्याच्यातून जर सपोज मी एलिमेंटची डायरेक्शन करंटवर डिपेंड आहे, असे कोणते आहेत एलिमेंट हो, तर डायोड. बरोबर आहे का, डायोड करंट कशावर, डायोड करंट त्याच्या डायरेक्शनवर डिपेंड आहे. जर डायोड सपोज तुम्ही रिमूव्ह केला आणि रिव्हर्स डायरेक्शन लगेच इन्सर्ट केला तर करंट फ्लो होणार आहे का, नाही. म्हणजे काय हो, जसं करंट किंवा त्याच्या प्रॉपर्टी त्याच्या डायरेक्शन ऑफ करंटवर डिपेंड आहे, त्याला मी म्हणतो युनिलॅटरल एलिमेंट. एक्झाम्पल कोणते आहेत युनिलॅटरल एलिमेंटचे, डायोड, राईट. बायलॅटरलचे कोणते आहेत, रेजिस्टर, इंडक्टर, कॅपॅसिटर. मग हे एलिमेंट किंवा नेटवर्क युनिलॅटरल आहे का बायलॅटरल आहे कसं ओळखणार, तर काय हो, बायलॅटरल नेटवर्कमध्ये जो रिस्पॉन्स असतो तो ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये मिरर इमेज असतो. ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये मिरर इमेज असतो. कसा, ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये मिरर इमेज असतो. म्हणजे सपोज ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये एक्झॅक्ट मिरर इमेज असणार आहे, ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये मिरर इमेज असणार आहे. कसाही असू शकतो, ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये मिरर इमेज असणार आहे. फक्त ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये मिरर इमेज पाहिजे, त्याला काय म्हणतो मी, बायलॅटरल नेटवर्क. जर ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये मिरर इमेज नसेल तर त्याला म्हणणार मी युनिलॅटरल नेटवर्क. पण मस्ट काय हो, ऑपोजिट क्वाड्रंट आहे, मी काय ॲडजस्टंट म्हणलं का हो, हां. हे जर तुम्ही म्हणलात की हा मिरर इमेज सेम आहे, हे बायलॅटरल नेटवर्क असणार आहे का, नाही. ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये सेम पाहिजेत, हे तर ॲडजस्टंट क्वाड्रंटमध्ये आहेत, राईट. म्हणजे काय, ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये जर रिस्पॉन्स मिरर इमेज असेल त्यावेळेस त्याला काय म्हणणार मी, बायलॅटरल नेटवर्क. हे चेक करा, याची मिरर इमेज इथं आहे ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये, त्यामुळे हा काय असणार आहे, बायलॅटरल नेटवर्क. याच्यामध्ये काय असणार आहे, याची मिरर इमेज इथं आहे, म्हणजे काय असणार आहे, बायलॅटरल नेटवर्क. ठीक आहे. मग आपण एक्झाम्पल बघू. मला सांगा तुम्ही, हे जे नेटवर्क्स आहेत ते ऍक्टिव्ह आहेत का पॅसिव्ह आहेत, लिनियर आहेत का नॉन लिनियर आहेत, आणि युनिलॅटरल आहेत का बायलॅटरल आहेत. तीन सांगायचे आहेत मला, काय ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे, लिनियर आहे की नॉन लिनियर आहे, आणि युनिलॅटरल आहे का बायलॅटरल आहे. ठीक आहे, हे सांगायचे. फर्स्ट एक्झाम्पल, फर्स्ट रिस्पॉन्स ड्रॉ करतो मी. हा 5 व्होल्ट आहे, हा -5 व्होल्ट आहे, राईट. सेकंड, व्ही आय. थर्ड, फोर्थ, राईट. फर्स्ट सांगा मला काय हो, ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे. ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे बघण्यासाठी तुम्ही काय करणार फर्स्ट, तर काय व्ही बाय आय रेशो चेक करणार. चेक करा व्ही बाय आय रेशो काय हो, काय असणार आहे याच्यामध्ये, हा काय हो, व्ही बाय आय रेशो कसा असणार आहे याच्यामध्ये चेक करा तुम्ही. हा पॉझिटिव्ह आहे, हा पण पॉझिटिव्ह आहे, म्हणजे पॉझिटिव्ह बाय पॉझिटिव्ह काय आणणार हो, पॉझिटिव्हच असणार आहे व्ही बाय रेशो या क्वाड्रंटमध्ये, पॉझिटिव्ह बाय पॉझिटिव्ह, राईट. हा पण पॉझिटिव्ह आहे, हा पण पॉझिटिव्ह असणार, कारण हा पॉझिटिव्ह ॲक्सिस आहे, हा पॉझिटिव्ह ॲक्सिस आहे, राईट.
नेक्स्ट इथं कुठेही चेक करा तर काय असणार आहे, हा निगेटिव्ह आहे, हा पण निगेटिव्ह आहे, राईट. निगेटिव्ह बाय निगेटिव्ह काय असणार आहे, पॉझिटिव्हच असणार आहे. म्हणजे काय ऑल क्वाड्रंटमध्ये व्ही बाय आर रेशो कसं आहे, पॉझिटिव्ह आहे. ऑल क्वाड्रंटमध्ये व्ही बाय आर रेशो कसं आहे, पॉझिटिव्ह आहे. चेक करा, हा पण पॉझिटिव्ह आहे, हा पण पॉझिटिव्ह आहे. म्हणजे हा टोटल कसा असणार आहे, पॉझिटिव्ह असणार आहे. हा पॉझिटिव्ह आहे, हा पॉझिटिव्ह, म्हणजे व्ही बाय रेशो कसं असणार आहे, पॉझिटिव्ह असणार आहे दोन्ही पण क्वाड्रंटमध्ये. म्हणजे डेफिनेटली नेटवर्क कोणतं आहे, हा पॅसिव्ह असणार आहे. ऑल क्वाड्रंटमध्ये जर पॉझिटिव्ह असेल व्ही बाय रेशो तर कोणतं असणार आहे, पॅसिव्ह. ग्राफ जर चेक केला तर लिनियर आहे का हो, नाही. इथपर्यंत लिनियरिटी ओबे करतोय, नंतर काय होतोय, नॉन लिनियर होतोय. म्हणजे काय हो, पॅसिव्ह नेटवर्क, नॉन लिनियर नेटवर्क आहे. नेक्स्ट काय हो, युनिलॅटरल आहे का बायलॅटरल आहे मला सांगा. तुम्ही जर बघितलं तर काय हो, ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये मिरर इमेज आहे, एक्झॅक्ट मिरर इमेज आहे, राईट. एक्झॅक्ट मिरर इमेज आहे. म्हणजे काय असणार आहे, हा बायलॅटरल, पॅसिव्ह, नॉन लिनियर आणि बायलॅटरल बायलॅटरल नेटवर्क असणार आहे. नेक्स्ट हे चेक करा, ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे. काय हो, हा काय हो, व्ही बाय रेशो चेक करा, हा पॉझिटिव्ह आहे, हा निगेटिव्ह आहे. म्हणजे पॉझिटिव्ह बाय निगेटिव्ह काय, निगेटिव्ह असणार आहे. म्हणजे डेफिनेटली मला चेक करायची गरज काय बाकीचं नाही. म्हणजे व्ही बाय रेशो एका जरी क्वाड्रंटमध्ये निगेटिव्ह असेल त्यावेळेस हा काय असणार आहे, ऍक्टिव्ह नेटवर्क असणार आहे. ऍक्टिव्ह ग्राफ कसा आहे, लिनियर ग्राफ आहे. म्हणजे ऍक्टिव्ह, लिनियर आणि कसं आहे हो, बायलॅटरल. दोन्ही पण क्वाड्रंटमध्ये सेम कर्व आहे, मिरर इमेज आहे. म्हणजे काय, बायलॅटरल नेटवर्क, राईट. थर्ड नेटवर्क चेक करा, व्ही बाय रेशो चेक करा. काय हो, या नेटवर्कमध्ये कसं आहे, व्ही बाय आहे या क्वाड्रंटमध्ये, हा पॉझिटिव्ह आहे, हा पण पॉझिटिव्ह आहे. म्हणजे पॉझिटिव्ह बाय पॉझिटिव्ह काय नाही, पॉझिटिव्ह येणार आहे. या क्वाड्रंटमध्ये काय हो, हा पॉझिटिव्ह आहे, हा निगेटिव्ह आहे. हा निगेटिव्ह ॲक्सिस आहे, हा पॉझिटिव्ह ॲक्सिस आहे ना. हा पॉझिटिव्ह, हा निगेटिव्ह ॲक्सिस आहे. हा काय हो, या क्वाड्रंटमध्ये हा पॉझिटिव्ह आहे, हा निगेटिव्ह आहे, बरोबर आहे. ही व्हॅल्यू निगेटिव्ह आहे. सपोज कोणती एक व्हॅल्यू चेक करा, हे काय, ही व्हॅल्यू पॉझिटिव्ह आहे, ही निगेटिव्ह आहे. म्हणजे काय, पॉझिटिव्ह मायनस पॉझिटिव्ह बाय निगेटिव्ह काय असणार आहे, निगेटिव्ह. म्हणजे व्ही बाय आय रेशो कोणत्याही एका क्वाड्रंटमध्ये निगेटिव्ह आहे, त्या म्हणजे नेटवर्क कोणतं असणार आहे, डेफिनेटली ऍक्टिव्ह पाहिजे. डेफिनेटली कसं असणार आहे, ऍक्टिव्ह नेटवर्क असणार आहे. तुम्ही जर चेक केलं लिनियर आहे का, लिनियरिटी कुठं उभे करताय, ग्राफ कसा आहे, ग्राफ असा आहे, कर्व आहे, सिम्पली नॉन लिनियर नेटवर्क आहे, राईट, नॉन लिनियर. आणि मला सांगा युनिलॅटरल आहे का बायलॅटरल आहे. हा कर्व मिरर इमेज आहे, पण कशात, ऍडजसंट क्वाड्रंटमध्ये. मला कसे पाहिजे, ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये मिरर इमेज पाहिजे. म्हणजे कसं हे नेटवर्क आहे, बायलॅटरल आहे का, नाही. हे कसं आहे, युनिलॅटरल नेटवर्क आहे, युनिलॅटरल नेटवर्क. नेक्स्ट हे चेक करा, लास्ट फोर्थ वन. मला सांगा हे नेटवर्क कसं ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे. चेक करा, व्ही बाय रेशो, हा पॉझिटिव्ह ॲक्सिस आहे, हा पॉझिटिव्ह ॲक्सिस आहे, हा निगेटिव्ह ॲक्सिस आहे, हा निगेटिव्ह ॲक्सिस आहे. काय हो, हा पॉझिटिव्ह आहे, कोणती व्हॅल्यू चेक करा, पॉझिटिव्ह आहे, हे पण पॉझिटिव्ह आहे. म्हणजे व्ही बाय रेशो कसं, प्लस बाय प्लस काय असणार आहे, पॉझिटिव्ह असणार आहे. या ॲक्सिसमध्ये चेक करा कोणती व्हॅल्यू, सपोज हा चेक करा तर हा काय हो, हा निगेटिव्ह असणार आहे, हा निगेटिव्ह असणार, म्हणजे मायनस निगेटिव्ह बाय निगेटिव्ह काय असणार आहे, पॉझिटिव्ह. म्हणजे व्ही बाय रेशो ऑलवेज ईच अँड एव्हरी क्वाड्रंटमध्ये कसं, या केसमध्ये कॅरेक्टरिस्टिक्स कर्वच्या सगळ्या क्वाड्रंटमध्ये व्ही बाय रेशो कसं आहे, पॉझिटिव्ह आहे. कोणत्याही कर्वमध्ये चेक केला तर, कोणत्याही क्वाड्रंटमध्ये चेक केला तर व्ही बाय रेशो कसं आहे, पॉझिटिव्ह. म्हणजे डेफिनेटली हे नेटवर्क कसं आहे हो, पॅसिव्ह नेटवर्क असणार आहे, डेफिनेटली पॅसिव्ह नेटवर्क असणार आहे. तर नेक्स्ट चेक केलं लिनियर आहे का नॉन लिनियर आहे. लिनियरिटी आणि चेक केली तर काय हो, कर्व जर चेक केला तर कसं आहे, हा नॉन लिनियर कर्व आहे, डायरेक्ट तुम्हाला दिसते कसं आहे, नॉन लिनियर आहे. नेक्स्ट युनिलॅटरल आहे का बायलॅटरल आहे. ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये चेक करा, कॅरेक्टरिस्टिक्स कर्वचा मिरर इमेज आहे का हो, मिरर इमेज नाहीये. मिरर इमेज आहे का, मिरर इमेज नाहीये. म्हणजे नेटवर्क कसं आहे हो, युनिलॅटरल, राईट. नेक्स्ट लास्ट प्रॉब्लेम बघूया आपण. लास्ट प्रॉब्लेम सेम, याचा सेम प्रॉब्लेम, म्हणजे तुमचे कन्सेप्ट आणखी क्लिअर होतील. सपोज एक नेटवर्क आहे, ठीक आहे, राईट. हा 5 असेल, सपोज हा व्होल्टेज ॲक्सिसला आहे, करंट ॲक्सिसला, तर 5 व्होल्ट असेल आणि हा -3 व्होल्ट असेल. तर मला सांगा हा ॲक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे. चेक करा व्ही बाय रेशो चेक करा. तर काय हो, हा पॉझिटिव्ह ॲक्सिस आहे, हा पॉझिटिव्ह ॲक्सिस आहे, हा निगेटिव्ह आहे, हा निगेटिव्ह आहे. कोणती एक व्हॅल्यू चेक करा. काय हो, हा पॉझिटिव्ह असणार आहे, ही पण पॉझिटिव्ह असणार आहे. पॉझिटिव्ह बाय पॉझिटिव्ह काय येणार, पॉझिटिव्हच येणार आहे. या केसमध्ये चेक करा, हा काय हो, व्हॅल्यू निगेटिव्ह आहे, ही व्हॅल्यू पण निगेटिव्ह आहे, बरोबर आहे का. निगेटिव्ह बाय निगेटिव्ह काय हो, पॉझिटिव्ह येणार आहे. म्हणजे बोथ ऑल क्वाड्रंटमध्ये काय हो, कॅरेक्टरिस्टिक्सच्या ऑल क्वाड्रंटमध्ये व्ही बाय रेशो पॉझिटिव्ह आहे. म्हणजे डेफिनेटली हा कसा असणार आहे, नेटवर्क पॅसिव्ह असणार आहे. व्ही बाय रेशो ऑल क्वाड्रंटमध्ये पॉझिटिव्ह आहे. म्हणजे कसं आहे, व्ही बाय रेशो पॉझिटिव्ह आहे, म्हणजे नेटवर्क कसं आहे, पॅसिव्ह आहे. नेक्स्ट लिनियर आहे का नॉन लिनियर आहे. काय हो, लिनियरिटी आहे का हो, नॉन लिनियर होतोय नेटवर्क, राईट, नॉन लिनियर. नेक्स्ट काय हो, नॉन लिनियर. लास्ट पॉईंट, युनिलॅटरल आहे का बायलॅटरल आहे.
काय हो, युनिलॅटरल आणि बायलॅटरल चेक करण्यासाठी काय हो, ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये मिरर इमेज असेल तर बायलॅटरल. तुम्ही जर चेक केलं तर ऑपोजिट क्वाड्रंट तुम्हाला शेप सेम दिसतोय, पण एक्झॅक्ट मिरर इमेज आहे का हो, नाही. का तर याचं मॅग्निट्यूड 5 व्होल्ट आहे, हे मॅग्निट्यूड -3 व्होल्ट आहे. म्हणजे ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये खरंच मिरर इमेज आहे का हो, नाही. तुम्हाला शेप तसा दिसतोय पण मिरर इमेज असणार आहे का, नाही. का तर याचं मॅग्निट्यूड 5 व्होल्ट आहे, याचं -5 पाहिजे होतं, राईट. पण इथं कोणता आहे, -3. म्हणजे हा बायलॅटरल आहे का हो, नाही. ऑपोजिट क्वाड्रंट मध्ये मिरर इमेज नाही, म्हणजे हा नेटवर्क कोणता आहे हो, युनिलॅटरल. म्हणजे तुम्हाला कोणतेही ग्राफ दिले आणि विचारलं नेटवर्क बायलॅटरल आहे का युनिलॅटरल आहे, लिनियर आहे का नॉन लिनियर आहे, ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे, हे तुम्हाला डेफिनेटली सांगता येणार आहेत. आणि याच्यावरती प्रिव्हियस इयर मध्ये क्वेश्चन विचारले आहेत कोणत्या ना कोणत्या एक्झाम मध्ये. त्यामुळे आपण हा बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर केलेत. कारण तुम्हाला जेई साठी ट्रान्झिएंट वगैरे तर काही विचारणार नाही जास्त, त्यामुळे बेसिक कॉन्सेप्ट वर भर देणार आहेत आणि आपण ईच अँड एव्हरी पॉईंट क्लिअर करून घेणार, ठीक आहे. म्हणजे आतापर्यंत आपण काय बघितलं, बेसिक्स मध्ये काय बघितलं, करंट म्हणजे काय, व्होल्टेज म्हणजे काय, ईएमएफ आणि पोटेन्शियल डिफरन्स मध्ये बेसिक डिफरन्स काय आहे. ऍक्च्युली ईएमएफ कॉज आहे, पोटेन्शियल डिफरन्स इफेक्ट आहे, राईट. त्यानंतर काय बघितलं, नोड म्हणजे काय, ब्रँचेस काय आहेत, नंबर ऑफ ब्रँचेस, जेवढे नंबर ऑफ एलिमेंट आहेत तेवढ्याच नंबर ऑफ ब्रँचेस असणार आहेत. नंतर नोड काय आहे, प्रिन्सिपल नोड काय आहे, नंबर ऑफ मेश किती असणार आहेत, नंबर ऑफ मेश किती असणार आहे तो B-N+1, राईट. त्यानंतर लूप म्हणजे काय बघितलं. त्याच्यानंतर नेटवर्कचे कॉन्सेप्ट बघितले, ऍक्टिव्ह नेटवर्क, पॅसिव्ह नेटवर्क, बायलॅटरल नेटवर्क, युनिलॅटरल नेटवर्क, लिनियर नेटवर्क, नॉन लिनियर नेटवर्क. म्हणजे ऍक्टिव्ह नेटवर्क कधी असणार आहे, ज्या वेळेस कॅरेक्टरिस्टिक्स कर्वमध्ये कोणत्याही एका क्वाड्रंटमध्ये जर V बाय रेशो निगेटिव्ह आला तर मी काय म्हणणार आहे, तो ऍक्टिव्ह नेटवर्क आहे म्हणणार आहे. ईच अँड एव्हरी क्वाड्रंटमध्ये जर V बाय रेशो पॉझिटिव्ह आला तर मी काय म्हणणार आहे, त्याला पॅसिव्ह नेटवर्क म्हणणार आहे, ठीक आहे. लिनियर आणि नॉन लिनियर जर मी ग्राफवरून लगेच ओळखू शकणार आहे. बायलॅटरल नेटवर्क म्हणजे काय हो, ज्या नेटवर्कच्या कॅरेक्टरिस्टिक्सच्या ऑपोजिट क्वाड्रंटमध्ये मिरर इमेज असणार आहे. कॅरेक्टरिस्टिक्स कर्व मध्ये ऑपोजिट क्वाड्रंट मध्ये जर मिरर इमेज असेल तर मी त्याला काय म्हणणार आहे, बायलॅटरल नेटवर्क म्हणणार आहे, अदरवाइज युनिलॅटरल नेटवर्क म्हणणार आहे, राईट. याच्यामध्ये काही डाऊट नसणार आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बेसिक्स, रेजिस्टन्स रिडक्शन वगैरे बघणार. थँक्यू सो मच.